मध्ये आलेल्या सर्व पर्यटकांना सूचना आहे कारण आधी सर्व हॉटेलचं तिकीट काउंटर 7 वाजता बंद करण्यात येईल. 7 बजे बंद हो जाएगा वो मतलब 7 बजे बंद हो जाएगा ये वो चलो जाते तसं धर हां धर व्हेरी गुड ଯାଇଛନ୍ତି जिन पर्यटकों को शो का आनंद लेना है कृपया करके आप एम्पिरेटर में आके बैठिए. वॉटर पार्क मध्ये आलेल्या सर्व पर्यटकांना सूचना आहे. हम जा रहे हैं. नेहा इधर देखो इधर देखो आर्यन हाँ बहुत भल भल जिनस अच्छे अच्छे स्माइल चला
है